Dear students, in this lecture we are going to study the concepts of rotational motion. So first point of this topic is moment of inertia. तर रोटेशनल डायनॅमिक्स मधला जो सर्क्युलर मोशनचा पार्ट आहे तो आपण ऑलरेडी स्टडी केलेला आहे. आता आपण रोटेशनल मोशनचे जे ऍक्च्युअली कन्सेप्ट्स आहेत, सो व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया, व्हॉट इज फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया, व्हॉट इज रेडियस ऑफ गायरेशन, हाऊ टू कॅल्क्युलेट द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिफरंट सिमेट्रिकल bodies, what is principle of parallel axis, principle of perpendicular axis, and finally we'll go for conservation of angular momentum and conservation of angular momentum. तर ह्या टॉपिक मधला पहिला पॉइंट आपल्याला स्टडी करायचा आहे, व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया. पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघूया आणि त्यानंतर ऍक्च्युअली मोमेंट ऑफ इनर्शियाचा फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे, व्यवहारामध्ये हा मोमेंट ऑफ इनर्शिया काय इंडिकेट करतो, विथ एक्झाम्पल आपल्याला ते डिस्कस करायचं आहे, फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. तर डेफिनेशन आपण पहिल्यांदा तयार करूया, त्याच्यानंतर आपण डेफिनेशन डिफाइन करायची आहे. तर कन्सेप्ट काय बघा मोमेंट ऑफ इनर्शियाची. सो इथे मी डायग्राम काढला, एक रिजिड बॉडी आहे. This is a rigid body. What is a rigid body? Even if large forces are applied on the body, body does not changes its size and shape. एखाद्या बॉडीवर आपण कितीही फोर्स लावला तर बॉडीच्या डायमेन्शन मध्ये चेंज होत नाही, बॉडीच्या साइज आणि शेप मध्ये चेंज होत नाही आहे, बॉडीचं इंटरएटॉमिक डिस्टन्स जे आहे ते चेंज होत नाही आहे. तर अशा बॉडीला म्हणायचं रिजिड बॉडी. हा, तर रिजिड बॉडी जेव्हा आपण रोटेट करतो, ईच अँड एव्हरी पार्टिकल हॅज सेम अँग्युलर व्हेलॉसिटी. पण नॉन रिजिड बॉडी असेल तर प्रत्येक पार्टिकलची अँग्युलर व्हेलॉसिटी वेगळी असू शकते. रिजिड बॉडी असेल तर अँग्युलर व्हेलॉसिटी प्रत्येक पार्टिकलची काय असणार आहे, सेम असणार आहे, हे लक्षात ठेवा. सो हिअर वी आर कन्सिडरिंग द रिजिड बॉडी. रिजिड बॉडी म्हणजे काय सांगितलं मी, बॉडीवर कितीही फोर्स लावला तर बॉडीच्या डायमेन्शन्स मध्ये चेंज होत नसेल तर बॉडी इज कॉल्ड एज अ रिजिड बॉडी. सो दिस इज अ रिजिड बॉडी ऑफ एनी शेप. एका इरेग्युलर शेपची बॉडी घेतलेली आहे आपण, रिजिड बॉडी. आणि बॉडी कन्सिस्ट ऑफ एन नंबर ऑफ पार्टिकल्स. आपण हे कन्सिडर करतोय, बॉडी कन्सिस्ट ऑफ एन नंबर ऑफ पार्टिकल्स. सो फर्स्ट पार्टिकल ऑफ मास m1, second particle of mass m2, third particle of mass m3, fourth particle of mass m4, fifth particle of mass m5, sixth particle of mass m6, seventh particle of mass m7 and last particle nth particle आहे, याचं मास घेतला आपण mn. सो n number of particles, body consists of n number of particles. ठीक आहे, आपण ही जी डायग्राम बघालोय हा ऍक्च्युअली दिस इज अ टॉप व्ह्यू ऑफ डायग्राम, आपण क्रॉस वरून बघायला लागलोय. ठीक आहे, त्यामुळे आपण ही जाडी दाखवलेली आहे. सो इट कन्सिस्ट ऑफ नंबर ऑफ पार्टिकल्स. रिजिड बॉडी कन्सिस्ट ऑफ नंबर ऑफ पार्टिकल्स अँड दिस इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द एक्स ऑफ रोटेशन. ही बॉडी समजा ह्या ऍक्सिस भोवती रोटेट होणार आहे. दिस इज द एक्स ऑफ रोटेशन पासिंग थ्रू पॉइंट ओ. ह्या ओ पॉइंट मधून ऍक्सिस ऑफ रोटेशन पास होणार आहे आणि ह्या ऍक्सिस पासून हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे, मिनिमम डिस्टन्स, अँड दिस इज नॉर्मल ड्रॉन ऑन द ऍक्सिस ऑफ रोटेशन. सो in this diagram this is the perpendicular distance of first particle, it is r1. त्याला आपण मोमेंट r म्हणतो. the perpendicular distance of the particle from its axis of rotation. this is the perpendicular distance of second particle r2. this is the perpendicular distance for the third particle r3 and so on. r3 नंतर r4, r5, r6, r7 and rn. These are the perpendicular distances from the axis of rotation. Actually, distance असणार आहे from the axis of rotation. So these are the perpendicular distances from the axis of rotation. A normal drawn from the particle on the axis of rotation. So body consists of n number of particles of masses m1, m2, m3 up to mn and r1, r2, r3 up to rn be their perpendicular distances. तो अशी ही कंडिशन असेल, असे डिस्ट्रीब्युशन असेल, मास असेल. ठीक आहे, तर ह्या केस मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय बघा, तर m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर प्लस m3 r3 स्क्वेअर प्लस अँड सो ऑन अप टू mn rn स्क्वेअर. ही एडिशन आहे. दिस फॉर्म्युला गिव्स मोमेंट ऑफ इनर्शिया. दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. इट इज डिनोटेड बाय I. नोटेशन आपण I घेणार आहे. सो दिस मोमेंट ऑफ इनर्शिया कॅन बी रिटन ॲज I इज इक्वल टू, आता ही सम आहे, सो समेशन mi ri स्क्वेअर. I goes from 1 to n. I goes from 1 to n. So this is the formula for moment of inertia. आपण जस्ट डेफिनेशन डिफाइन करालोय.
ऍक्च्युअली ही डेफिनेशन काय इंडिकेट करते, हा मोमेंट ऑफ इनर्शिया काय इंडिकेट करतो, त्याचा यूज काय, त्याचे ऍप्लिकेशन्स काय, हळू आपल्याला जसं टॉपिक होत जाईल तसं आपल्याला समजत जाईल. ठीक आहे, तर डेफिनेशन आपल्याला इथे डिफाइन करायचं आहे. व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया, तर याच्यावर डेफिनेशन काय बघा, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी बॉडी अबाउट गिवन एक्सिस ऑफ रोटेशन. पण हा एक्सिस ऑफ रोटेशन चेंज झाला, हा एक्सिस ऑफ रोटेशन समजा मी इथून पास केला तर मोमेंट ऑफ इनर्शिया वेगळा असणार, कारण आर बदलणार प्रत्येकाचा. ठीक आहे, हा एक्सिस ऑफ रोटेशन समजा मी इथून पास केला तर प्रत्येकाचं डिस्ट्रीब्युशन बदलणार, डिस्टन्सेस बदलणार, परपेंडिक्युलर डिस्टन्सेस बदलणार. सो आर वर पण तो डिपेंड आहे. सो डिफाइन करताना काय करायचं आपला, की मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी बॉडी अबाउट गिवन एक्सिस ऑफ रोटेशन इज डिफाइन्ड ॲज, हे काय बघा, दिस इज अ सम. सम आहे, कशाची सम आहे, तर प्रोडक्टची सम आहे. कशाचं प्रोडक्ट आहे, मास ऑफ इच पार्टिकल, प्रत्येक पार्टिकलचा मास आणि त्या पार्टिकलच्या डिस्टन्सचा स्क्वेअर, परपेंडिक्युलर डिस्टन्सचा स्क्वेअर, ह्याचा प्रोडक्ट आहे आणि त्या प्रोडक्टचा काय आहे, सम आहे. So moment of inertia of the body about given axis of rotation is defined as sum of product of mass of each particle and square of its distance from axis of rotation. This is called as a moment of inertia. So what is moment of inertia? Moment of inertia of the body about given axis of rotation is defined as sum of product of mass of each particle and square of its perpendicular distance from the axis of rotation. So this is the formula for moment of inertia. I is equal to summation I goes from 1 to n mi ri square. आता हा फॉर्म्युला कधी यूज करायचा, हा फॉर्म्युला कधी यूज करायचा, हे मास डिस्ट्रीब्युशन डिस्क्रीट असेल, नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत आणि प्रत्येक पार्टिकलचा मोमेंट ऑफ इनर्शिया घ्यायचा आहे आपला. सो दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फर्स्ट पार्टिकल, मास इनटू डिस्टन्स स्क्वेअर, परपेंडिक्युलर डिस्टन्स स्क्वेअर. This is the moment of inertia of second particle, moment of inertia of third particle, moment of inertia of nth particle. सगळ्यांची ऍडिशन केली, moment of inertia of the body. पण मास डिस्ट्रीब्युशन असं कंटिन्युअस असेल, फॉर एक्झाम्पल हा चॉक आहे, ह्या चॉक मध्ये मास डिस्ट्रीब्युशन कंटिन्युअस आहे, मध्ये कुठं गॅप नाही, असं आहे का, इथं मास आहे, मध्ये थोडंसं समजा इथं वॅकन्सी आहे, मध्ये होल आहे, तिथं मासच नाही आहे, कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन आहे. कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन असेल तर आपण हा फॉर्म्युला इन टर्म्स ऑफ इंटिग्रेशन लिहू शकतो. डिस्क्रीट मास डिस्ट्रीब्युशन असेल तर आपण हा इन टर्म्स ऑफ समेशन फॉर्म्युला लिहू शकतो. सो मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर बॉडी विथ कंटिन्युअस मास डिस्ट्रीब्युशन कॅन बी रिटन ॲज I is equal to समेशनच्या वेळी काय म्हणतो, इंटिग्रेशन होणार. सो इंटिग्रेशन ऑफ आर स्क्वेअर dm. सो व्हॉट इज dm? dm इज द मास ऑफ द स्मॉल एलिमेंट. समजा ह्या चॉकचा मला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे, त्याचा एक छोटासा एलिमेंट घ्यायचा, छोटासा पार्ट घ्यायचा आणि तो समजा पार्ट ह्या ऍक्सिस भोवती रिव्हॉल्व आला, असा हा चॉक ह्या ऍक्सिस भोवती असा रिव्हॉल्व आला, तर ह्याचा स्मॉल पार्ट घ्यायचा, स्मॉल पार्टचं जे मास असेल ते dm आहे आणि त्या स्मॉल एलिमेंटचं जे डिस्टन्स असणार आहे फ्रॉम द एक्सिस ऑफ रोटेशन ते r असणार आहे. So this is the moment of inertia. R square dm is the moment of inertia of the small element. आणि त्याचे इंटिग्रेशन घेतलं काय म्हणणार, टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी. फॉर एक्झाम्पल बघा, समजा ही रिजिड बॉडी आहे, दिस इज अ रिजिड बॉडी अँड दिस इज रोटेटिंग अबाउट दिस एक्सिस ऑफ रोटेशन. ही बॉडी याच्या भोवती फिरायला लागली. हा, तर काय करायला लागणार आपला, तर हे मास डिस्ट्रीब्युशन समजा कंटिन्युअस असेल, हा रॉड आहे असा, आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा आहे, त्याचा एक स्मॉल एलिमेंट घ्यायचा, त्या स्मॉल एलिमेंटचं परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द एक्सिस ऑफ रोटेशन घ्यायचं, ह्याचा मास dm आहे, ह्याचा डिस्टन्स r आहे. सो स्मॉल एलिमेंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया येणार r स्क्वेअर dm आणि माझे नंबर ऑफ स्मॉल एलिमेंट असतील, प्रत्येकाचं काय करावं लागेल, आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढावं लागेल, ऍडिशन करावं लागेल. तर ऍडिशन करण्यासाठी आपण काय वापरतो, इंटिग्रेशन वापरतो. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ स्मॉल एलिमेंट जो आहे त्याचं इंटिग्रेशन घेतलं विदिन सर्टन लिमिट विल गेट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ टोटल बॉडी. सो I is equal to integration of r square dm. This is also the moment of inertia for the body which is having continuous mass distribution. तर इथून पुढे बरेचसे डेरिव्हेशन डिराइव्ह करताना आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे, इंटिग्रेशन ऑफ r स्क्वेअर dm. लक्षात ठेवा, dm म्हणजेच काय, dm म्हणजे मास ऑफ द स्मॉल एलिमेंट आणि r म्हणजेच काय, द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ द स्मॉल एलिमेंट फ्रॉम द एक्सिस ऑफ रोटेशन. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी अबाउट गिवन एक्सिस ऑफ रोटेशन इज डिफाइन्ड ॲज सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ each particle and square of its distance from axis of rotation. आता ही जी मोमेंट ऑफ इनर्शियाची डेफिनेशन आहे त्याच्यावर आपल्याला फिजिकल सिग्निफिकन्स घ्यायचं आहे. तर फिजिकल सिग्निफिकन्स घेण्यापूर्वी आपण एक छोटंसं डेरिव्हेशन काढायचं आहे, डेरिव्हेशन डिराइव्ह करायचं आहे. कुठलं, तर कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. रोटेशनल मोशन मध्ये एखाद्या बॉडीची कायनेटिक एनर्जी किती असते, तर कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आपण डिराइव्ह करायचा आहे, त्याच्यावरून आपण फिजिकल सिग्निफिकन्स घेऊया. ठीक आहे. सो now we are deriving the expression for kinetic energy of rotating body. डायग्राम पण हीच घेऊया, लक्ष द्या.
So kinetic energy of rotating body, kinetic energy of rotating body, kinetic energy of rotating body. So consider the same body, the rigid body of mass m, total mass of the body is m, capital M. The body consists of n number of particles of masses m1, m2, m3, m4 up to mn. Let r1, r2, r3, r4 up to rn be their perpendicular distances. हे number of particles आहे m1 to mn. त्याचं मास दिले आपण m1, m2, m3, m4 up to mn. आणि r1, r2, r3 काय आहेत? perpendicular distances of this particle from the axis of rotation. Now suppose this rigid body is rotating about this axis, passing through point O. हा point O आहे. याच्यावरती बॉडी रोटेट वाले विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. अँग्युलर वेलोसिटी सगळ्या पार्टिकलची काय असणार आहे? सेम असणार आहे. हा कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. ईच अँड एव्हरी पार्टिकल इज रोटेटिंग अबाउट दिस एक्सिस विथ कॉन्स्टंट अँग्युलर वेलोसिटी ओमेगा. आता मला सांगा, ही बॉडी जर सर्क्युलर मोशन मध्ये फिरत असेल, हा सॉरी रोटेशनल मोशन परफॉर्म करत असेल, तर आपण लास्ट एका लेक्चर मध्ये बघितलं होतं बघा, व्हेन बॉडी रिजिड बॉडी परफॉर्म्स रोटेशनल मोशन, इट्स पार्टिकल परफॉर्म सर्क्युलर मोशन. फॅन ऑन केला तर फॅनची मोशन कुठली असते? मोशन ऑफ फॅन इज द रोटेशनल मोशन. But each and every particle of the blades of the fan performs circular motion. So when body rotates, this rigid body rotates, each particle performs circular motion. म्हणजे प्रत्येक पार्टिकल हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आणि प्रत्येक सर्कलची रेडियस काय असणार आहे? वेगळी असणार आहे. सो फर्स्ट पार्टिकल परफॉर्म सर्क्युलर मोशन विथ रेडियस r1. सेकंड पार्टिकल परफॉर्म सर्क्युलर मोशन विथ रेडियस r2. Third particle performs circular motion with radius r3. So each and every particle performs circular motion. And for circular motion we know the relation between linear velocity and angular velocity, v is equal to r omega. The linear velocity and angular velocity मधला फॉर्म्युला माहिती आपल्याला, v is equal to r omega. So velocity of first particle is given by v1. Velocity of first particle is given by v1 is equal to r1 omega. ओमेगा सगळ्यांसाठी काय आहे? सेम आहे. रेडियस प्रत्येकाची वेगळी आहे. लिनियर वेलोसिटी प्रत्येकाची काय असणार आहे? वेगळी असणार आहे. बिकॉज अँग्युलर वेलोसिटी इज डिफरंट. अँग्युलर वेलोसिटी इज सेम. अँग्युलर वेलोसिटी सेम आहे, त्यामुळे लिनियर वेलोसिटी काय असणार आहे? वेगळी असणार आहे. इट डिपेंड्स ऑन आर अँड ओमेगा. ठीक आहे. मग फर्स्ट पार्टिकलची लिनियर वेलोसिटी जर एवढी असेल तर फर्स्ट पार्टिकलची लिनियर कायनेटिक एनर्जी किती असणार? सो लिनियर कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल E1 इज इक्वल टू हाफ mv स्क्वेअर. हा जनरल फॉर्म्युला आहे कायनेटिक एनर्जीचा. फर्स्ट पार्टिकल स्थिती काय येणार? मास m1 आहे, वेलोसिटी v1 आहे. सो लिनियर कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल इज E1 is equal to half m1 v1 square. Now ही जी व्हॅल्यू आहे ती पुट अप करा. सो कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल इज गिवन बाय हाफ m1 v1 स्क्वेअर म्हणजे काय असणार आहे? r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. सो r1 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. हे इक्वेशन नंबर 1 मिळालं आपल्याला. दिस इज द लिनियर कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल of the rotating body. Similarly, for second particle we can write directly formula. Kinetic energy of second particle E2 is equal to काय येणार? हाफ m1 च्या ऐवजी काय येणार? m2. r1 च्या ऐवजी काय येणार? r2 स्क्वेअर आणि ओमेगा स्क्वेअर as it is because all particles are having same angular velocity. So equation number 2. Similarly, for third particle E3 is equal to काय येणार? हाफ m3 r3 स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर and so on. Similarly, आपण सगळ्या पार्टिकलसाठी असं इक्वेशन लिहू शकतो. For last particle, that means nth particle, kinetic energy is given by En is equal to half mn rn square omega square equation. त्या सगळ्यांची जर मी ऍडिशन केलं तर काय मिळणार आपल्याला? This is the kinetic energy of first particle, kinetic energy of second particle, kinetic energy of third particle. Kinetic energy स्केलर क्वांटिटी आहे, मग आपण ऍडिशन डायरेक्टली करू शकतो विदाउट कन्सिडरिंग डायरेक्शन. डायरेक्शन नाहीच आहे. सो सगळ्यांची जर मी ऍडिशन केली, विल गेट टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडी. सो टोटल रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडी इज गिवन बाय E is equal to E1 plus E2 plus and so on up to En. या सगळ्या इक्वेशनची ऍडिशन करायची आहे. आता बघा, या सगळ्या इक्वेशनची ऍडिशन केली की टोटल कायनेटिक एनर्जी काय मिळणार? E is equal to E1 plus E2 plus E3 up to En. हे सगळ्या इक्वेशनची ऍडिशन करायचं आहे. त्याच्यामध्ये कॉमन काय येईल बघा, तर हाफ कॉमन येईल. सो E is equal to हाफ कॉमन येईल. ठीक आहे. आणि काय कॉमन येणार? ओमेगा स्क्वेअर प्रत्येकामध्ये कॉमन आहे, तर ओमेगा स्क्वेअर कॉमन येईल. मग ब्रॅकेट मध्ये काय राहणार बघा, इथं m1 r1 स्क्वेअर. सो m1 r1 स्क्वेअर
प्लस सेकंड इक्वेशन मध्ये काय राहणार m2r2 स्क्वेअर m2r2 स्क्वेअर अँड सो ऑन. लास्ट मध्ये काय राहणार तर mn rn स्क्वेअर. ह्याला mn rn स्क्वेअर. हा जो ब्रॅकेट आहे आताच आपण डेफिनेशन बघितली. सो दिस ब्रॅकेट इज द सम ऑफ काय इंडिकेट करते सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ each particle and square of its distance from axis of rotation. So this bracket indicates moment of inertia. And therefore we can write this formula as E is equal to half, bracket means summation I goes from 1 to n mi ri square omega square as it is. So E is equal to half, this gives moment of inertia I omega square. So this is rotational kinetic energy of the body. If body is rotating about given axis of rotation, its kinetic energy is given by half I omega square. मग कायनेटिक एनर्जीचा आपला जो फॉर्म्युला आहे रोटेटिंग बॉडीचा कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आला आपला E is equal to half I omega square. पण ऍक्च्युअली कायनेटिक एनर्जीचा बेसिक फॉर्म्युला काय आहे लिनियर मोशन मध्ये कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आहे E is equal to half mv square. मग हे दोन जर फॉर्म्युले आपण कंपेअर केले तर बघा दिस डायमेन्शनली इट गिव्स कायनेटिक एनर्जी, इट इज ऑल्सो कायनेटिक एनर्जी. हाफ दोन्ही मध्ये सेम आहे. इथं ओमेगा स्क्वेअर, ओमेगा इज द अँग्युलर वेलोसिटी. रोटेशनल मोशन मध्ये सर्क्युलर मोशन मध्ये अँग्युलर वेलोसिटी असते, लिनियर मोशन मध्ये लिनियर वेलोसिटी असते. इथं मोमेंट ऑफ इनर्शिया आहे आणि इथं काय आलंय मास आलंय. म्हणजेच इफ दिस एनर्जीज आर एनालॉगस, दिस अँग्युलर वेलोसिटी इज एनालॉगस टू लिनियर वेलोसिटी इन लिनियर मोशन. रोटेशनल मोशन मधले अँग्युलर वेलोसिटी in the rotational motion is analogous to linear velocity in linear motion, then we can say that moment of inertia in rotational motion must be analogous to mass in linear motion. म्हणजेच हा जो मोमेंट ऑफ इनर्शिया ऍक्च्युअली काय आहे, याचा फिजिकल सिग्निफिकन्स काय आला, मोमेंट ऑफ इनर्शिया इज द फिजिकल क्वांटिटी विच इज एनालॉगस टू मास इन लिनियर मोशन. म्हणजे लिनियर मोशन मधलं मासचं जे काम आहे, जे वर्क आहे ते कोण करते तर रोटेशनल मोशन मध्ये तर मोमेंट ऑफ इनर्शिया करतो. म्हणून त्याला म्हटलंय मोमेंट ऑफ इनर्शिया. इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ रोटेशनल इनर्शिया. हा काय आहे, हा लिनियर इनर्शिया आहे. हा काय आहे, रोटेशनल इनर्शिया आहे. सो जसं मासचं काम आहे लिनियर मोशन मध्ये तसं काम रोटेशनल मोशन मध्ये कोण करतं, मोमेंट ऑफ इनर्शिया. So what is actual physical significance of moment of inertia? Moment of inertia is the physical quantity which is analogous to mass in linear motion. जे रोटेशनल मोशन मधलं मासचं काम कोण करतं, मोमेंट ऑफ इनर्शिया करतो. ठीक आहे. म्हणजे ऍक्च्युअली काय करतो, ह्याचा हा जो मास आहे ह्या मासचा फिजिकल सिग्निफिकन्स काय आहे, मास मीन्स इनर्शिया. मास इंडिकेट्स मास मीन्स इनर्शिया म्हणण्यापेक्षा मास इंडिकेट्स इनर्शिया. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन पण बघितलाय. Every body continues its state of rest or state of uniform motion unless and until it is acted upon external unbalanced force. ज्या बॉडीचा मास जास्त आहे त्याचा इनर्शिया काय असणार आहे, इनर्शिया जास्त असणार. आता फॉर एक्झाम्पल बघा, एक सिंपल एक्झाम्पल घ्या. समजा एक स्मॉल बॉडी आहे आणि एक मोठी बॉडी आहे. बोथ आर प्लेस्ड ऑन द हॉरिझॉन्टल प्लॅटफॉर्म. एका हॉरिझॉन्टल प्लॅटफॉर्मवर बोथ बॉडीज आर प्लेस्ड ऑन द हॉरिझॉन्टल प्लॅटफॉर्म. हा हॉरिझॉन्टल प्लॅटफॉर्म आहे समजा. ठीक आहे. आणि त्याच्यावर दोन्ही बॉडी ठेवल्या आपण. बोथ आर ॲट रेस्ट. हा, आणि आपल्याला काय करायचं आहे, फोर्स अप्लाय करायचा आहे टू डिस्प्लेस द बॉडी. तर ज्याचं मास कमी आहे ती बॉडी मी इझिली डिस्प्लेस करू शकतो बाय अप्लाइंग व्हेरी स्मॉल फोर्स. पण ज्याचं मास जास्त आहे ती बॉडी मी इझिली डिस्प्लेस करू शकत नाही ऍज कम्पेअर टू दिस. ज्याचं मास जास्त आहे ती बॉडी ऍट रेस्ट असेल तर ऍट रेस्ट राहण्याचा प्रयत्न करते, इझिली मोशन मध्ये जात नाही आहे. आणि एखादी बॉडी मोशन मध्ये आहे, फॉर एक्झाम्पल एक स्मॉल सायकल आहे आणि एक मोठा ट्रक आहे. बोथ आर कमिंग विथ द सेम स्पीड. आणि दोन्हीमध्ये आपला दोन्ही जे व्हेकल्स असतील, एक सायकल आहे आणि एक ट्रक आहे. बोथ आर मुव्हिंग ऑन द सेम ट्रॅक विथ द सेम स्पीड. आणि आपल्याला दोन्ही थांबवायचे आहेत. तर आपण कुठली बॉडी इझिली थांबवू शकतो, तर सायकल इझिली थांबवू शकतो, कारण त्याचा मास काय आहे, कमी आहे. मास कमी म्हणजे इनर्शिया काय आहे, कमी आहे. मग इनर्शिया कमी असेल तर बॉडी इझिली त्याची मोशन चेंज करू शकते. पण ज्याचा इनर्शिया जास्त आहे ती बॉडी इझिली त्याची मोशन चेंज करत नाही आहे. सो इनर्शिया इज द फिजिकल क्वांटिटी विच अपोजेस एनी चेंज इन स्टेट ऑफ रेस्ट और स्टेट ऑफ मोशन. एखादी बॉडी जर मोशन मध्ये असेल तर मोशन मध्ये राहण्याचा प्रयत्न करते, ऍट रेस्ट असेल तर ऍट रेस्ट राहण्याचा प्रयत्न करते. दिस इज ऍक्च्युअली इनर्शिया इन लिनियर मोशन. असं सेम क्वांटिटी रोटेशनल मोशन मध्ये सुद्धा असते. जी बॉडी ऍट रेस्ट आहे ती इझिली मोशन मध्ये जाणार नाही आहे, आणि जी बॉडी मोशन मध्ये आहे ती इझिली थांबणार नाही आहे. सो मोमेंट ऑफ इनर्शिया इज द फिजिकल क्वांटिटी विच अपोजेस एनी चेंज इन द स्टेट ऑफ रेस्ट और स्टेट ऑफ
युनिफॉर्म रोटेशनल मोशन. रोटेशनल मोशन मध्ये स्टेट चेंज होण्यासाठी जी क्वांटिटी अपोज करते त्याला म्हणायचं मोमेंट ऑफ इनर्शिया. फिजिकल सिग्निफिकन्स कळालं का बघा. Moment of inertia is the physical quantity which opposes any change in the state of rest or state of rotational motion. तर हा kinetic एनर्जीचं डेरिव्हेशन आहे आणि याचा फिजिकल सिग्निफिकन्स बघितला. फिजिकल सिग्निफिकन्स 2 साठी बोर्डला येऊ शकतो आणि हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे. E is equal to half I omega square. This is the rotational kinetic energy and this is the linear kinetic energy. तर आपण आता फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया बघितला. आणखीन एखादा एक्झाम्पल घेऊया त्याच्यामध्ये आपल्याला फिजिकल सिग्निफिकन्स एक्सप्लेन करता येईल. तर 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन होता. तुम्ही बोर्डसाठी हा पण पॉईंट यूज करू शकता. सो इन लिनियर मोशन वी नो F is equal to ma. न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. इफ मास ऑफ द बॉडी रिमेन्स कॉन्स्टंट F is equal to ma. रोटेशनल मोशन मध्ये असाच एक फॉर्म्युला आहे जो आपल्याला ह्या टॉपिक मध्ये डिराइव्ह करायचा आहे. टॉर्क ऍक्टिंग ऑन द बॉडी टो इज इक्वल टू I alpha. So this is Newton's second law of motion. F is equal to ma. Force acting on the body is equal to mass into acceleration, and torque acting on the body is equal to I into alpha. I is the moment of inertia. Alpha is the angular acceleration. जे बॉडीला लिनियर मोशन मध्ये नेण्याचं काम कोण करतं तर फोर्स करतो आणि बॉडीला रोटेशनल मोशन मध्ये नेण्याचं काम कोण करतं तर टॉर्क करतो. टॉर्क इज द फिजिकल क्वांटिटी विच रोटेट्स द बॉडी अँड फोर्स इज द फिजिकल quantity which displaces the body from one point to other point. लिनियर मोशन मध्ये नेण्यासाठी आपण फोर्स अप्लाय करू शकतो आणि रोटेशनल मोशन मध्ये बॉडी नेण्यासाठी आपण टॉर्क अप्लाय करू शकतो. दोन्हीचे फॉर्म्युले मी दिलेले आहेत. F is equal to ma, τ is equal to alpha. आता हे फॉर्म्युले बघा. ह्याचा कॉज आणि ह्याचा कॉज सेम आहे. This quantity produces the motion, this quantity also produces the motion. So torque in rotational motion is analogous to force in linear motion. Torque in rotational motion is analogous to force in linear motion. What is this? This is angular acceleration. What is this? This is a linear acceleration. So angular acceleration in rotational motion is analogous to linear acceleration, linear motion. Linear motion मधलं जे acceleration आहे ते a आहे आणि rotational motion मधलं acceleration alpha आहे. So alpha is analogous to a. मग हे दोन्ही जर analogous असतील तर हे सुद्धा analogous असणार आहे. म्हणजेच काय मोमेंट ऑफ इनर्शिया इन रोटेशनल मोशन इज अनालॉगस टू मास. म्हणजे रोटेशनल मोशन मध्ये हा जो आय आहे तो कुणाचं काम करतो लिनियर मोशन मध्ये जे मास करतं मासचा जो इफेक्ट आहे मासचं जे काम आहे लिनियर मोशन मध्ये ते काम रोटेशनल मोशन मध्ये कोण करतं तर हा मोमेंट ऑफ इनर्शिया करतो. सो मोमेंट ऑफ इनर्शिया इज द फिजिकल क्वांटिटी विच इज अनालॉगस टू मास इन लिनियर मोशन. सो व्हाट इज फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मास? Mass indicates inertia. So what is physical significance of moment of inertia? Moment of inertia also indicates inertia but in rotational motion. So this is called as a rotational inertia. It has a tendency, moment of inertia is the physical quantity which opposes, कशाला oppose करतो? Any change in the state of motion, state of rotational motion. एखादी बॉडी at rest असेल तर इझिली मोशन मध्ये जाणार नाही आहे मोमेंट ऑफ इनर्शिया जास्त असेल तर, आणि एखादी बॉडी मोशन मध्ये असेल रोटेशनल मोशन मध्ये असेल तर इझिली थांबणार नाही आहे इफ मोमेंट ऑफ इनर्शिया इज ग्रेटर. मग हा मोमेंट ऑफ इनर्शिया कशावर डिपेंड आहे तर आपण बेसिक फॉर्म्युला बघितला. मोमेंट ऑफ इनर्शिया स्मॉल ऑब्जेक्ट स्मॉल बॉडी आहे अगदी स्मॉल पार्टिकल आहे and the particle is rotating about the axis. आणि त्या पार्टिकलचं जे डिस्टन्स आहे फ्रॉम द एक्स ऑफ रोटेशन ते r असेल. इफ मास ऑफ द पार्टिकल इज m and r is the distance from the x of rotation, perpendicular distance from the x of rotation, so mr square is equal to moment of inertia for single particle. Now, if number of particles are there, this can be written as I is equal to summation I goes from 1 to n mi ri square. हा फॉर्म्युला काय इंडिकेट करतो? मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन विच फॅक्टर्स. कशावर डिपेंड आहे तो मोमेंट ऑफ इनर्शिया? सो फर्स्ट ऑफ ऑल मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन मास. कशावर डिपेंड आहे? मासवर डिपेंड आहे. सेकंड कशावर डिपेंड आहे? मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ पार्टिकल फ्रॉम द एक्स ऑफ रोटेशन. सिंगल पार्टिकल असेल तर. नंबर ऑफ पार्टिकल्स असतील तर इट डिपेंड्स ऑन परपेंडिक्युलर डिस्टन्सेस ऑफ पार्टिकल फ्रॉम एक्स ऑफ रोटेशन. म्हणजेच काय मोमेंट आर्मवर डिपेंड आहे. म्हणजेच काय डायरेक्टली डिपेंड्स ऑन डिस्ट्रीब्युशन ऑफ मास फ्रॉम द एक्स ऑफ रोटेशन. ते मास जे आहे ते एक्सिसच्या जवळ आहे का एक्सिस पासून लांब आहे त्याच्यावर मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड असेल. सो बेसिकली मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन टू फॅक्टर. बाकीचे बरेच फॅक्टर्स आहेत. शेप ऑफ द बॉडी असेल पण इथं फॉर्म्युल्यावरून आपण काय करू शकतो? मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन बेसिकली टू फॅक्टर्स. फर्स्ट इज मास ऑफ द बॉडी अँड सेकंड इज perpendicular distance from the axis of rotation. That means distribution of mass from the axis of rotation. For example, समजा m मास आहे.
स्मॉल एम इतकं बॉडीचं मास आहे आणि ती बॉडी अशा डिस्कच्या फॉर्म मध्ये आहे, सॉलिड डिस्क विच इज रोटेटिंग अबाउट एक्सिस पासिंग थ्रू सेंटर. एक सिंपल एक्झाम्पल घ्या. एम मास आहे आणि डिस्कची रेडियस कॅपिटल आर आहे. ठीक आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया किती असणार आहे? आता ह्याचे बेसिक फॉर्म्युला आपल्याला डिराइव्ह करायचे आहे. आणि सेकंड काय केलं आपण, तीच डिस्क आहे ती समजा मेल्ट केली, मेटलची डिस्क आहे मेल्ट केली आणि तेवढ्याच रेडियसची एक रिंग तयार केली, सेम रेडियस, कॅपिटल आर रेडियस आहे, मास पण काय सेम आहे, तर रिंग तयार केली. मग याच्यामध्ये मास कुठं आहे? मास ऍक्सिसच्या जवळ सुद्धा आहे, थोडं मास ऍक्सिसच्या जवळ आहे, थोडं लांब आहे. इथं मात्र काय आहे? मॅक्झिमम मास ऍक्सिस पासून लांब आहे. सो इथं डिस्ट्रीब्युशन ऑफ मास काय अवे फ्रॉम ऍक्सिस आहे. ज्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन ऑफ मास अवे फ्रॉम ऍक्सिस असेल तिथं मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे? जास्त असणार आहे. सो इफ द मास इज डिस्ट्रीब्युटेड क्लोज टू द एक्सिस ऑफ रोटेशन, मोमेंट ऑफ इनर्शिया इज स्मॉल. If mass is distributed away from the axis of rotation, moment of inertia is more. So moment of inertia depends on two factors. Moment of inertia depends on mass of the body, and it also depends on distribution of mass from the axis of rotation. So this is the physical significance of moment of inertia and the factors on which moment of inertia depends.